तुम्ही जर अजून रसिकाज कुक हाऊसला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार, मी रसिकाज कुक हाऊसमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत फ्रूट कस्टर्ड. घरात असलेल्या पदार्थांपासून आज आपण फ्रूट कस्टर्ड बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. मी इथे पॅनमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. मी इथे थोडेसे फ्रूट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धी वाटी सफरचंद, थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतलेत, त्यानंतर अर्धी वाटी द्राक्षे आणि अर्धी वाटी मी पपईचे पीसेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 ते 4 चमचे साखर घेतली आहे. त्याचबरोबर इथे मी 3 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. व्हॅनिला फ्लेवरचा आहे कस्टर्ड पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्लेवर चेंज करू शकता. चला तर मग फ्रूट कस्टर्ड कसं करायचं ते आज आपण बघूयात. मी इथे पॅनमध्ये दूध घेतलेलं आहे. ते व्यवस्थित उकळून घेऊयात दूध आपण. या ठिकाणी आपलं दूध उकळलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये साखर घालणार आहोत. एक 3 ते 4 चमचे आपण साखर घालून घ्यायची आहे. आणि हे साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपली साखर विरघळते तोपर्यंत आपण इथे कस्टर्ड पावडरची स्लरी तयार करून घेऊयात. इथे या पावडरमध्ये आपण अर्धी वाटी दूध घालून घेणार आहोत. हे थंड दूध घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम दूध घेतलात तर याच्या गाठी होतील, म्हणून हे थंड दूध घालून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता या ठिकाणी आपली साखर विरघळलेली आहे. आपण जी आता स्लरी तयार करून घेतली होती ती आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण की जी पावडर आहे ती बेसला जाऊन बसू शकते. त्यामुळे पुन्हा एकदा हलवून दुधामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे घालताना व्यवस्थित हलवायचं आहे या पद्धतीने. कस्टर्ड पावडर घातल्यानंतर हे आपण 5 ते 7 मिनिटं हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे याला कस्टर्ड पावडरमुळे किती छान असं दाटसरपणा आलेला आहे. त्याचबरोबर रंग देखील सुरेख आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे थोडा वेळ थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मी या ठिकाणी याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. याला व्यवस्थित असा थिकनेस आलेला आहे. या ठिकाणी आता आपण फ्रूट्स घालून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण या ठिकाणी ॲपल घालणार आहोत. थोडेसे आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. त्यानंतर द्राक्षे, त्याचबरोबर पपई घालून घेणार आहोत. आणि पपई घातल्यानंतर डाळिंबाचे दाणे घालून घेणार आहोत. आणि हे आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे फ्रूट्ससुद्धा घालू शकता, जसं की आंबा, केळी, कलिंगड, स्ट्रॉबेरी घालू शकता. यातले कुठले फ्रूट्स जर तुम्हाला आवडत नसतील तर ते तुम्ही घातले नाहीत तरीही चालेल. या ठिकाणी आपलं फ्रूट कस्टर्ड तयार आहे. आता हे आपण 1 तासभर थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता या ठिकाणी 1 तासभर झालेला आहे. आता हे थोडंसं आपण गार्निशिंग करून घेऊयात. यामध्ये थोडेसे डाळिंबाचे दाणे घालून घेऊयात. त्यानंतर थोडेसे द्राक्षे, त्याचबरोबर थोडेसे सफरचंदाचे काप घालून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये काजू किंवा पिस्ता देखील रफली चॉप करून घालू शकता. या ठिकाणी आपलं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. अचानक जर गेस्ट घरी आले तर स्वीट डिश म्हणून तुम्ही हे जेवणामध्ये फ्रूट कस्टर्ड सर्व करू शकता. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.